माधई नदीच्या काठावर आम्ही उभा आहोत. पाळी हा साखळी मतदारसंघाचा भाग आहे. इथं एकेकाळी मायनिंगचा अत्यंत उद्रेक चालू होता. या माधई नदीला जो पूर आला, शुक्रवारी पुराची सुरुवात झाली सकाळी आणि संपूर्ण काही तासामध्ये त्याने गोव्यातील अनेक गाव नेस्तनाबूत करून टाकलेले. आम्ही सत्तरीतील अनेक गावात आलो, अनेक घरांची परिणाम झाली. आता इथं आम्ही पाहिलं संपूर्ण दुकानं पडलेली आहेत, त्याच्या मागे काही घरं पूर्ण जमीनदोस्त झालेली आहेत. आम्ही पाहतो आहोत, माझ्या मागं तुम्ही पहा, संपूर्ण नदीचा काठ कोसळलेला आहे. ही आता जमिनीची धूप होऊन जे काही आता घडेल ते तुम्ही पाहताल. माधई नदी ही कर्नाटका वळवू भागात आहे आणि त्या भागात जो काही संहार चालू आहे, जंगलतोड झालेली आहे, मायनिंगमुळे इथं जंगलतोड झालेली आहे. म्हणजे कुठलेही निसर्गाचे नियम पाळलेले नाहीत, कायदे पाळले नाहीत. कायदे सगळे आहेत की अमुक ठिकाणी बांधकामं करू नयेत, नदी किंवा पाणी वाहन जाण्याचे मार्ग अडवू नयेत, अशा तऱ्हेचे नियम आम्ही करतो. नदीच्या काठावरती लोकांनी घरं बांधली, पंचायतीने त्यांना मान्यता दिली आणि सर्वात महत्त्वाचं एक जे काही आम्ही या दिवसात पाहिलं, नद्यांमध्ये गाळ उपसला जात नाही आहे. नद्यांमध्ये मोठी मोठी झाडं, ओंडके तसेच वर्षानुवर्ष पडून आहेत. त्यामुळे पाणी वाहत जाण्याचे मार्ग अडवले गेले आणि अशा तऱ्हेचा पूल आला. आता पुढचं लोक म्हणतात की पैसे येत राहील, आम्हाला लोक अनेक मत्तीचे हात पुढे येत आहेत. पण पुढं अशा तऱ्हेचे पूर येऊ नये, अशा तऱ्हेचा निसर्गाचा उद्रेक घडू नये, त्यासाठी आपण काय करणार आहोत? मग नियम काटेकोर आणि अत्यंत कडक बनवावे लागतील. या नियमांची कार्यवाही करावी लागेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, की अशा तऱ्हेचा पाऊस जो आधी 3 महिने पडत होता, तो आता काहीतरी 3 दिवसात 4 दिवसात पडतो. अशा तऱ्हेचा पाऊस गोव्यामध्ये आता पडणार आहे. संपूर्ण पश्चिम किनारवरती असा पाऊस पडणार आहे. तर यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहोत? आपले जे तज्ज्ञ आहेत त्या संदर्भात काय सांगतायत? काय नियम बनवावेत? कशा तऱ्हेची अंमलबजावणी या नियमांची करावी, या संदर्भात आता लोकांचा दबाव सरकारवर आला पाहिजे आणि मला वाटतं सरकारनं आता शहाणं झालं पाहिजे. लोकांनी आता बोललं पाहिजे आणि आम्ही तुमच्यासमोर असे तऱ्हेचे प्रश्न मांडत राहणार आहोत.